आत्मिक जीव दितात तुझे उतराव सौम्या, आत्मिक जीव दितात. सर्वस्पराचे धर्मशास्त्र ऐबाविणे, जीवाची घटायते. सर्वस्पराची नियमावळ विश्वासपात्र, नेणाऱ्याची ती जाणवाय. तुझी उतरा सौम्या, आत्मिक जीव दितात. सर्वस्पराच्यो आज्ञा नीतीच्यो, काळजाचो संतोष. सर्वस्पराच्यो हुक्मो स्पष्ट, दोळ्यांचो उजवाड. तुझी उतरा सौम्या, आत्मिक जीव दितात. सर्वस्पराचे बेबिरांत भोव पवित्र, सदांच ती बाळता. सर्वस्पराचे निर्णय विश्वासपात्र, ते सगळे न्याय नीतीचे. तुझी उतरा सौम्या, आत्मिक जीव दितात. मुझ्या तोंडांतली उतरा, मुझ्या काळजाची चिंतना. तुका मानवो सर्वेस्परा, मुझ्या कडपाक मुझ्या तारोका. तुझी उतरा सौम्या, आत्मिक जीव दितात. तुझी उतरा सौम्या, आत्मिक जीव